कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. बेकायदा गुरे वाहतूक प्रकरणी मालवणात एक बोलेरो पिकअप गाडी ताब्यात घेण्यात आली आहे. या गाडीतून बेकायदा गुरांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच शहरातील जागृत युवकांनी पाठलाग करून ही गाडी देऊळवाडा सागरी महामार्ग येथे अडवून या ठिकाणी पोलिसांना पाचारण केलं. ही गुरे कत्तलीसाठी नेण्यात येत असल्याचा आरोप करण्यात येत असून या प्रकरणी पोलिसांनी ठोस कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान या गाडीवर यापूर्वी 2 वेळा गुरांची वाहतूक केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आल्याचे समजते. ही घटना शुक्रवारी सकाळी 8:45 वाजण्याच्या सुमारास घडली. मालवण तालुक्याच्या ग्रामीण भागातून एका टेम्पोमधून बेकायदा गुरांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच मालवणमधील तरुणांनी फिल्डिंग लावत हा टेम्पो गाठून त्याचा पाठलाग सुरू केला. अखेर देऊळवाडा सागरी महामार्ग येथे सकाळी 8:45च्या सुमारास हा टेम्पो अडवून त्याची तपासणी केली असता पूर्ण बंदिस्त केलेल्या या टेम्पोच्या आतमध्ये 3 गुरे दिसून आली. यामध्ये एक गाय, एक बैल आणि एक वासरू मिळून आलं. या गाडीच्या चालकाकडे विचारणा केली असता त्याच्याकडून विसंगत उत्तरे मिळाल्याने या ठिकाणी पोलिसांना पाचारण करण्यात आलं. त्यानंतर हा टेम्पो पोलीस ठाण्यात नेण्यात आला. यावेळी सिझर डिसोजा, ललित चव्हाण, अनिकेत फाटक, सिद्धेश मांजरेकर, उमेश चव्हाण, पंकज गावडे, पार्थ वाडकर, संदेश फाटक, शैलेश नामनाईक आदींचा समावेश होता. याबाबत मालवण पोलीस ठाण्यात पुढील कारवाई सुरू आहे. मालवणात आज गुरांची वाहतूक करताना आढळलेल्या टेम्पोवरती यापूर्वी 2दा गुरांची वाहतूक केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आल्याचा समज. ही गुरे बेळगावमध्ये कत्तलीसाठी नेण्यात येत असून संबंधितांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.